ओके. टॉपिक आहे मेकॅनिझम ऑफ मायक्रोवेव्ह हिटिंग. म्हणजे मायक्रोवेव्हनी हिटिंग कसं होतं. तसं मेकॅनिझम सोपं आहे. जे मॉलिक्युल्स आहेत, मॉलिक्युल्स म्हणजे आपल्याला जे हिटिंग करायचे त्या रिॲक्शन मिक्सचरमध्ये असणारे मॉलिक्युल्स. आता हे जे मॉलिक्युल्स आहेत तर ते आहेत पोलार मॉलिक्युल्स. म्हणजे जे मायक्रोवेव्ह हिटिंग आहे तर जे पोलार मॉलिक्यूल असतील, पोलार याचा अर्थ काय की त्या मॉलिक्यूलमध्ये चार्ज असला पाहिजे. चार्ज याचा अर्थ प्लस मायनस चार्ज. म्हणजे एखादा मॉलिक्यूल समजा बेन्झिन आहे तर ते आपण असं दाखवू शकतो की ते असं काही आपण बेन्झिन प्लस मायनस नाही होत, दॅट इज नॉन पोलार. पण जे वॉटर आहे तर ते आपण असं दाखवतो प्लस आणि मायनस. प्लस मायनस याचा अर्थ काय, ऑक्सिजन वॉटरचा त्याला एक हायड्रोजन कनेक्ट आहे आणि दुसरा हायड्रोजन कनेक्ट आहे. तर वॉटरचा जो मॉलिक्यूल आहे तर ऑक्सिजन इलेक्ट्रोनिगेटिव्ह जास्त आहे, इलेक्ट्रॉन जास्त करून ऑक्सिजनकडं असतं. म्हणजे इथं डेल्टा मायनस चार्ज आणि इलेक्ट्रॉन गेल्यामुळं इकडं डेल्टा प्लस चार्ज. म्हणजे आपण एक रफ असं दाखवू शकतो प्लस मायनस, हे जे दाखवलं प्लस मायनस. तसं बेन्झिन जे आहे तर बेन्झिनमध्ये सगळे कार्बन इक्विव्हॅलेंट आहे, त्याच्यामुळं असं एकीकडे प्लस दुसरीकडे मायनस जे ऑक्सिजनमध्ये होतं ते होत नाही. त्याच्यामुळं आपण नॉन पोलार दाखवलं. हे पोलार याचा अर्थ मॉलिक्यूलमध्ये पार्शियली प्लस मायनस चार्ज असतात. का, कारण की ते जे ॲटम आहे तर ते इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स त्याच्यामध्ये असतो जास्त, त्याच्यामुळं पोलॅरिटी तयार होते किंवा प्लस मायनस चार्ज तयार होतं. जितकी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स जास्त तितकी पोलॅरिटी जास्त, जितका कमी तेवढी पोलॅरिटी कमी. तर काय, हे जे मॉलिक्युल्स आहेत पोलार मॉलिक्युल्स तर ते ज्यावेळेस मायक्रोवेव्हज त्याच्यावर सोडले जातात तर ते मॉलिक्युल्स मायक्रोवेव्ह ॲब्सॉर्ब करतात आणि मायक्रोवेव्ह ॲब्सॉर्ब करून तर ते काय करतात, ऑसिलेट करतात किंवा रोटेट करतात. ते असे त्यांचं रँडम मोशन होते. ठीक आहे, रँडम मोशन होते किंवा रोटेट होतात वगैरे वगैरे. याच्यामुळं काय होतं, त्यांचं हिटिंग होतं. आता हे ऑसिलेट किंवा रोटेट हे जे आहे तर हे याचा रेट 4.9 × 10⁻⁹ पर सेकंड. म्हणजे इमॅजिन करा की 4.9 × 10⁻⁹ एवढ्या वेळेस पर सेकंदात एक मॉलिक्यूल रोटेट किंवा ऑसिलेट होतं. पण सिम्पल एक्झाम्पल घेतलं काडीपेटीचं, तर आपण काडीपेटी जे आहे तर काडीपेटी का पेटते, ज्यावेळेस आपण ही काडीपेटीवर घासतो, घर्षण करतो, तर त्या घर्षणमधून हीट तयार होते आणि ती हीट जर इतकी असेल की ते फॉस्फरसला फ्लेम तयार करत असतील, म्हणजे फॉस्फरस पेट घेत असेल, एवढी हीट तयार झाली घर्षणामधून तर ती काडी पेटते. पॉईंट मला असं सांगायचं आहे की फ्रिक्शन जे आहे घर्षणामुळं हीट तयार होते. आता हे जे मॉलिक्युल्स आहेत जे रोटेट होतात किंवा रँडम मोशन दाखवतात, फिरतात, किती तर एका सेकंदाला इतके वेळेस, तर ते फिरत असताना ते असं काही व्हॅक्यूममध्ये फिरत नाही, तर ते कशामध्ये फिरत आहेत, तर ते मिक्सचरमध्ये फिरत आहेत, सॉलिडमध्ये ते रोटेट होतात, ऑसिलेट होतात. मग असं होत असताना ते त्यांना रेजिस्टन्स किंवा ते त्यांचं फ्रिक्शन ते सॉल्वंट मॉलिक्यूल बरोबर आणखी इतर जे मॉलिक्युल्स आहेत दुसरे रिएजंटचे तर त्यांच्यासोबत होतं, त्यांचे कोलिजन होतं आणि ह्या सगळ्यामध्ये फ्रिक्शन तयार होतं आणि त्या फ्रिक्शनमुळे ते मॉलिक्यूल हिट होतात. म्हणजे जे आपला पर्पज आहे रिॲक्शनचा की हिटिंग प्रोव्हाइड केलं जातं. तर हिटिंग ही त्या मॉलिक्यूलच्या मोशनमुळे तयार होतं, ऑसिलेशन आणि रोटेशन, याच्यामुळे ते हिटिंग तयार होतं आणि रिॲक्शन होते. आता याच्यामध्ये पॉईंट असा आहे की प्रत्येक मॉलिक्यूल जे पोलार आहे तर ते ही प्रॉपर्टी दाखवतं ऑसिलेशन आणि रोटेशनचं.
त्याच्यामुळं सगळे जे मॉलिक्यूल प्रेझेंट आहे ते सगळे ॲब्सॉर्ब करतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन पोलार मॉलिक्युल्स आणि ते हीट होतात सायमल्टेनियसली आणि त्याच्यामुळे ही जी रेट आहे रिॲक्शनची मायक्रोवेव्हची ही फास्ट आहे. हे आहे जनरल प्रिन्सिपल ऑफ मायक्रोवेव्ह हीटिंग.